अशा या समाज हितोपयोगी कार्यासाठी म्हणून आम्ही यशवंत सेनेच्या वतीनेही आम्ही आमचा खारीचा वाटा आम्ही या ठिकाणी घेत आहोत आणि यशवंत सेनेच्या वतीनं थोडासा आर्थिक निधी स्वरूपात आम्ही या कार्यामध्ये आमचा हातभार लावत आहोत। मी आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना आवाहन करतो की तुम्ही सुद्धा त्यांच्या या महत्त्वाच्या कार्यामध्ये आपापल्या परीनं थोडा का विना खारीचा वाटा या ठिकाणी घ्यावा आणि या संघटनेला त्यांच्या शिवधनुष्य पेलण्यासाठी मदत करावी। कसं असतं की कोणतेही सामाजिक काम करत असताना काही लोक ज्यांच्याकडे वेळ आहे त्यांनी वेळ दिला पाहिजे। जे लोकांच्याकडे ताकद आहे, आर्थिक परिस्थिती ज्यांची चांगली आहे त्यांनी आर्थिक मदत केली पाहिजे। ज्यांच्याकडे विचार आहेत त्यांनी विचार समाजामध्ये पेरले पाहिजेत। अशा पद्धतीने प्रत्येकानं आपापल्या ऐपतीप्रमाणे आपापल्या कुवतीप्रमाणे जर आपण आपला भार उचलला तर विधायक समाजकार्य नक्की पूर्णत्वास जातं आणि म्हणून प्रत्येकाने या कार्यामध्ये गरपणकर साहेब